महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राइब करा आपल्या हक्काचे निर्विशोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकॉन. उरणमधील धुतुम गावाजवळून मुख्य हायवे रस्ता जात आहे, तसेच या रस्त्यावरून अवजड वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात सुरू असते, तसेच कंपनी व गोदामीही आहे. परंतु या ठिकाणी अवजड वाहनांना उभे करण्यासाठी अधिकृत पार्किंगची व्यवस्था नाही. तसेच या परिसरात मोठ्या प्रमाणात शासकीय जागा मोकळ्या आहेत, त्यामध्ये सिडको मंडळाच्या जागा अधिक आहेत. या जागा मुख्य हायवे नजीक असल्याने मोकळ्या जागेवर असलेली खारपुटे खुलेआम तोडून त्या ठिकाणी मातीचा भराव करून शेड उभ्या केल्या आहेत. त्यामध्ये गॅरेज, हॉटेल, त्याचबरोबर बेकायदेशीर दारू व इतर नशिली पदार्थांची विक्री टपऱ्यामधून केली जात असल्याने या ठिकाणी अवजड वाहनांकडून वसुली करून त्यांना पार्किंग करण्यास संमती दिली जात असल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडून समजते. अशा प्रकारे धुतुम परिसरात सिडकोच्या व इतर शासकीय जागेवर अनधिकृत पार्किंगचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला आहे. या अनधिकृत पार्किंगच्या माध्यमातून दिवसाला हजारो रुपयांची कमाई पार्किंग चालवणाऱ्याला मिळत आहे. त्यातील ठराविक मलिंदा शासकीय अधिकारी वर्गाला दिला जात असल्यानेच त्यांच्यावर कारवाई करण्याची हिंमत शासकीय यंत्रणा दाखवित नसल्याची चर्चा या परिसरात सुरू आहे. धुतुम परिसरातील अनधिकृत पार्किंगवरील कारवाई करण्यासाठी लवकरच सामाजिक संघटना पत्रव्यवहार करून पाठपुरावा करणार असल्याने अनधिकृत पार्किंग धारकांचे धाबे दणाणले आहेत. निर्भीड शोधसाठी घनश्याम कडू, उरण. उरण नगर परिषद हद्दीतील भवरा मोरा मुख्य काँक्रीट रस्त्याचे भूमिपूजन आमदार महेश बालदे यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 26 रोजी झाले. MMRDच्या मदतीने सदर रस्त्याचा निधी उपलब्ध झालेला आहे. यावेळी उरण नगराध्यक्षा सायली म्हात्रे, उपनगराध्यक्ष जैविन कोळी, भाजपा उरण तालुका अध्यक्ष रवी भुईर, भाजपा उरण शहर अध्यक्ष कौशिक शाह, उरण शहर युवा अध्यक्ष निलेश पाटील, नगरसेवक नंदुकुमार लांबे, नगरसेवक राजेश ठाकूर, नगरसेविका रजनी कोळी, नगरसेविका आशा शेलार, नगरसेविका जान्हवी पंडित, नगरसेविका यास्मिन घ्यास, हितेश शाह, नगरपरिषद नगर अभियंता अनुपकुमार कांबळे, वरिष्ठ अभियंता झुंबर माने, माजी उपनगराध्यक्ष चिंतामण घरत, माजी नगरसेविका नंदा माझगावकर, जयराम जाधव, माजी नगरसेवक राजेश कोळी, मदन कोळी, नरेश गावण, सुरेश शेलार, स्वप्नील मयेकर, महेश ठाकूर, राजेश कदम, सगीर मुकरी, आहुर शेख, बाबू शिट्टाले, देवेंद्र भुईर, चंद्रकांत कोळी, निरा कातकरी, हुच्चप्पा धईसर व भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. निर्भीड शोधसाठी दिनेश पवार व सुयोग गायकवाड, उरण. चांजे ग्रामपंचायत हद्दीतील करंजा ते सुरकीचा पाडार हा रस्ता जिल्हा परिषद यांच्या अंतर्गत येत असून सदर रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. तर याबाबत ग्रामपंचायत सरपंच मंगेश थळी तसेच ग्रामपंचायत सदस्य श्री अमित भगत यांच्या मागणीनुसार सदर रस्त्याकरिता जिल्हा नियोजन समिती फंडातून माजी आमदार शिवसेना जिल्हाप्रमुख मनोहर शेठ भोईर यांनी विशेष रक्कम 20 लाख रुपये तरतूद करून सदर रस्त्याची टेंडर प्रक्रिया जिल्हा परिषद रायगड यांच्याकडून पूर्ण झाली आहे. तरी हे काम पावसाळ्यानंतर चालू करण्यात येईल अशी माहिती ग्रामपंचायत सदस्य श्री व्यंकटेश म्हात्रे यांनी दिली आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राइब करा आपल्या हक्काचे निर्विशोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.